Venus Lift, Government Authorized Lift Maintenance and Erection Contractor. Contact number Sharat Shirsat 8108 709128 or 887999666012. Mumbai address shop number 6 Shri Sairam Apartment, Nandivli Talav Road, Kalyan East. Sindhudurga address Ganga Sindhu Society, Gala number 13, BKG Road, Kankavli. मागच्या 3 दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात घमासान सुरू आहे. एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेसोबत बंडखोरी करून 40च्या वर आमदार गुवाहाटी येथे घेऊन गेलेत. आम्हाला राष्ट्रवादी आणि काँग्रेससोबत काम करायचं नाही, महाविकास आघाडीतून बाहेर पडा असं म्हणत एकनाथ शिंदे यांनी मागणी केली आहे. दरम्यान एकनाथ शिंदे यांच्या गोटात हळूहळू शिवसेनेचे अनेक आमदार सामील होत आहेत. दरम्यान कोकणातील शिवसेनेचे महत्त्वाचे नेते मानले जाणारे भास्कर जाधवही सध्या नॉट रिचेबल असल्यानं चर्चेला उधाण आलंय. भास्कर जाधव शिंदे गटात सामील झाल्याची शक्यता आहे. जाधव हे गुहागरचे शिवसेनेचे आमदार आहेत. ते सेनेचे आक्रमक आमदार म्हणून ओळखले जातात. जाधव यांनी महाविकास आघाडीच्या वतीनं भाजपला जोरदार विरोध केला होता, परंतु त्यांना मागच्या 2 दिवसांपासून जाधव यांना शिंदे गटाकडून फोन करून संपर्क करण्यात येत होता. दरम्यान ते नॉट रिचेबल असल्यानं नेमकं ते काय करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय. दरम्यान ते सुरतमार्गे गुवाहाटीला पोहोचणार असल्याचं बोललं देखील जात आहे. दरम्यान भास्कर जाधव यांचे स्वीय सहाय्यक यांनी याबाबत खुलासा केलाय. जाधव हे चिपळूणमध्येच आहेत. त्यांच्या बंधूची शस्त्रक्रिया झाल्यामुळे जाधव चिपळूणमध्ये आले असल्याची माहिती देण्यात आली आहे. वरिष्ठ नेत्यांना कल्पना देऊनच जाधव गावी आल्याचं सांगण्यात आलंय. भास्कर जाधव गुवाहाटीमध्ये गेल्याच्या बातम्या निराधार असल्याचंही सांगण्यात आलंय. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.